नमस्कार, मालवण कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मालवणी चिकन. त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघू. चला मग आता चिकन मसाल्यासाठी लागणारं साहित्य: खोबरं, कांदा, कोथिंबीर, लाल तिखट, गरम मसाला, हळद, फोडणीसाठी कांदा, कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट आणि मीठ. चला मग आता कृती बघू. चला मग आता चिकनमध्ये ही आलं लसूण पेस्ट घालूया. लाल तिखट, गरम मसाला आणि हळद. मीठ आणि हे आता सगळं आपण चांगलं एकजीव करून घेऊया. ह्यात आपण 5 मिनटं असंच लावून ठेवूया आणि आता फोडणी घालूया. चला मग आता कृतीला तयार. आपण प्रथम आता तेल घालतोय. कांदा आणि कढीपत्ता, ते चांगलं परतून घेऊया. चला मग हा कांदा आणि कढीपत्ता चांगला भाजून झाला आहे. त्यामध्ये आपण हे चिकन घालूया. ते आता चांगलं परतून घेऊया. आता छान परतून झालेलं आहे. त्यामध्ये आता पाणी घालूया. हे छान परतून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये पाणी घालूया आणि शिजायला ठेवूया. तोपर्यंत आपण कांदा आणि खोबरं भाजून घेऊया. चला मग आता आपण त्यामध्ये वाटण घालूया. आणि चांगलं ढवळून घेऊया. आता चिकन त्याला उकळी आली. आपलं हे चिकन तयार आहे. चला मग खायला या. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. नमस्कार. आजचा आपला मेनू मच्छी मसाला, चिकन मसाला, पॉपलेट फ्राय, वडे आणि भात. चला मग खायला या.